नमस्कार मैत्रिणींनो, सेम्स किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त स्टार्टर रेसिपी चिकन चिली। चला तर मग बघूया यासाठी लागणारे साहित्य। 300 ग्रॅम बोनलेस चिकन, अर्धा चमचा मिरपूड, मीठ चवीनुसार, 1 चमचा लाल तिखट, 4 चमचे मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 अंडा फेटून घेतलेला आहे, चिमूटभर रंग, 2 चमचे सोया सॉस, 1 ढबू मिरची, 1 कांदा, तळणीसाठी तेल, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली आलं लसूण, 1 चमचा तीळ, 4 चमचे टोमॅटो सॉस, अर्धा लिंबाचा रस। सर्वप्रथम आपण चिकनला लिंबाचा रस, मिरपूड, मीठ, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, रंग, अंडे, त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 4 चमचे मैदा, हे सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। व्यवस्थित एकजीव करून घ्या। बघा, व्यवस्थित आपलं मॅरिनेशन झालेलं आहे। आता हे मॅरिनेशन आपण ॲटलिस्ट 1 तास ठेवायचं आहे। ओव्हरनाईट ठेवला तर याचा रिझल्ट आणखीन छान येतो। 1 तास झालेला आहे, आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे। आता हे आपण फ्राय करून घेऊ। कढईमध्ये तेल आपलं तापलेलं आहे। आता चिकन आपण फ्राय करून घेऊया। अगदी 3 ते 4 मिनिटातच आपलं चिकन फ्राय होणार आहे। मॅरिनेशन केल्यामुळे चिकन लगेच शिजणार आहे। अगदी 3 ते 4 मिनिट झालेले आहेत। चिकन आपलं फ्राय झालेलं आहे छान। काही काढून घेऊ। अशा पद्धतीने सर्व चिकन फ्राय करून घ्यायचं आहे। या कढईमध्ये 1-2 चमचे तेल आपण शिल्लक ठेवलेलं आहे। यामध्ये आपण कांदा, ढबू मिरची, त्यानंतर बारीक चिरलेली आलं लसूण, हिरवी मिरची हे सर्व घालून व्यवस्थित फ्राय करून घ्या। त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, त्यामुळे कांदा छान सॉफ्ट होईल। परतून घ्या। त्यानंतर यामध्ये सोया सॉस घालूया, टोमॅटो सॉस घालतोय आपण आता। हे सर्व एकत्र झाल्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मध्ये अर्धी वाटी पाणी घालायचंय आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपण कढईमध्ये घालायचं। व्यवस्थित परतून घ्या आणि यामध्ये आपण फ्राय केलेलं चिकन घालायचं। मस्त आपलं चिकन चिली तयार होतं। व्यवस्थित एकजीव करून घ्या। तयार आहे आपलं चिकन चिली। बघा किती छान सोपी रेसिपी आहे। तयार आहे चिकन चिली, नक्की करून बघा। आता हे आपण याच्यामध्ये थोडंसं तीळ घालायचंय। तयार आहे आपलं चिकन चिली, नक्की करून बघा। सोपी रेसिपी आहे। जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका। थँक्यू।